पेडणे तालुको कलाकारिते खातीर फामाद. कला आणि संस्कृती मळावयल्यो परंपरा आणि तेच बरोबरीन अभिजात नाटकांचे पेडणेकारांक पिशें. मोसमाचे निमणे कडेन मोरजे आणि विरनोड्या हे बंधरे शमाचे आणि एखाद्याचं नशीब ह्या दोन दर्जेदार नाटकांची मेजवानी नाट्य मंडळान पळोवपाक दिली. मोरजेचे देवी मोरजायचो वाठार आता पळोवपासारको जाला. ह्या वाठारात पावले उपरांत मनाक शांती मेळटा. नाटकां आणि तिवूय संगीत नाटकां म्हटल्यार मोरजेकारांचो स्वास. मोरजाय देवीचे पोरणे देवूळ जायत्या गजालींच्यो यादी जागयता. देवस्थानाचो वाठार विविध सांस्कृतीक कार्यावळी आनी संगीत भजनान घुमलेलोच आसता. आयतारा स्थापने निमतान रणजीत देसाईंचे हे बंधरे शमाचे हें सोबीत सुंदर संगीत नाटक सादर केलें. ह्या नाटकाचे गद्य जितले विचार करपाक लावपी तितलीच पदां थेट काळजात वचून रोमपी. घेवया ताचो आस्वाद. विरनोड्या पेडण्या शेनवारा देवी सातेरी रवळनाथ पंचायतांच्या तरंगोत्सवात खालसावाडा विरनोडा निर्मित एखाद्याचं नशीब हे नाटक तितलेच ताकदीन सादर केलें. विशेष म्हटल्यार हालींच अपघात जाल्ली गोंयची नामनेची अभिनेत्री निवेदिता पुणेकरान ह्या नाटकांतल्यान पुनरागमन केलें. तुला विसरले मी. आईच्या नंतर आईची आठवण सुद्धा होते नाही आणि तुला विसरेन मी. हे कसं शक्य आहे? समजेलच मी ते आता. आणि वामनाच्या वामनाने सगळं समाधान रागवी बनवलं. मग सोपा उपाय आहे त्यावर. मला घरातून बाहेर काढा. ही माझ्या घराची नाही आणि तुझ्या दोन शिकायला तुझा नवरा आलाय तुझ्या ताब्यात. पुरे झाले की गोष्ट. एक ठेच लागली पुरे झाले की आयुष्यात. तुम्ही कसं लाडके रस्त्यात आडवे पडता? पण माझ्या डोळ्यात येतात असा हा घात झालेला नाही होणार नाही होणार. थांब भैया थांब. अरे तुम्ही तरी किती दिवस तारखी करणार? भैयाला माझा आशीर्वाद. गोवा 365 खातीर मोरजी आणि विरनोडच्यान जवाहर बर्वे.